नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 20 मे 2026 ला एमपीएससीचं नवीन प्रसिद्धी पत्रक आलंय आणि या प्रसिद्धी पत्रकाच्या अगोदर सुद्धा एमपीएससी संदर्भात एक GR पण आलेला आहे आणि त्यात सांगितलं होतं की प्रतीक्षा यादी जी लागेल ती बहुसंवर्गीय पदांसाठी लागेल. या अगोदर मी एक व्हिडिओ पण घेतला होता की बहुसंवर्ग पद कशाला म्हणायचे, कशी ओळखायची. अर्थात कंबाईन ग्रुप बी आणि सी हे बहुसंवर्ग पदांमध्ये मोडतात. मग याचाच अर्थ असा होतो की कंबाईनच्या ह्या पदांना प्रतीक्षा यादी लागणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण बघूया की नवीन आता पत्रक आलंय 20 मे त्यानुसार कोणत्या पदांसाठी प्रतीक्षा यादी नसणार आणि गट क साठी कशी असणार पद्धत. चला जाऊया मुख्य मुद्द्याकडे, पण तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की एमपीएससीचे भरपूर सारे अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नवीन GR नुसार जे काय बदल एमपीएससी मध्ये होत आहे ते बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी एमपीएससीची जी गट ब आणि गट क ची एक्झाम आहे त्याच्या बॅचेस आपल्याला चालू झालेल्या आहेत. ह्या बॅचेसमध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम आहे, PDF स्वरूपातल्या नोट्स आहे, टेस्ट सिरीज मल्टिपल लेवलला आहे, म्हणजे टॉपिक वाईज फुल लेंथ आणि सब्जेक्ट वाईज टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. डाऊट क्लिअरिंग सेशन आणि काउन्सिलिंग सेशन मध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला शिकवणार आहे. ही सगळी टीम तुम्हाला युट्यूबवरती बघायला मिळेल. त्यांचे लेक्चर एकदा बघा, आवडले तर बॅच नक्की जॉईन करा. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो बघा, की काही प्रूफ पण तुम्हाला दाखवणार आहे. पहिला प्रश्न तर हा आहे की यापूर्वी निवड यादी प्रतीक्षा यादी लागत होती का. तुम्ही कोणते उदाहरण घ्या. उदाहरणार्थ तुम्ही घेऊ शकता PSI ची प्रतीक्षा यादी लागत होती का, तर लागत होती. उदाहरणार्थ एक्साइज PSI प्रतीक्षा यादी लागत होती का, लागत होती. आणि या प्रतीक्षा यादीतून उमेदवारांची निवड होत होती. अर्थात काही दिवसांपूर्वी जो गैरप्रकार झाला तो ऑप्टिंग आउट मधूनच झालाय. त्यामुळेच एमपीएससीने एक प्रसिद्धीपत्रक काढलं आणि ऑप्टिंग आउट हा ऑप्शन बंद करून टाकला. का? कारण ऑप्टिंग आउट मधून बघा एकच विद्यार्थी 4 ठिकाणी PSI STI EOSला सिलेक्ट झालेला आहे. हा एकच विद्यार्थी सगळ्या ठिकाणी सिलेक्ट असल्या कारणाने तो काय करतोय की इथे ऑप्टिंग आउट करतच नाहीये. मग त्यामुळे प्रतीक्षेत असणारा उमेदवार त्याचे संपर्क करतो आणि मग इथे गैरप्रकार होतो. मग त्याच्यासाठीच एमपीएससीने नोटिफिकेशन काढलं की इथून पुढे तुमचं ऑप्टिंग आउट राहणार नाही. ओके, मग आता राहणार प्रतीक्षा यादी राहणार का, तर याचं उत्तर आता प्रतीक्षा यादी राहणार नाही. दुसरं, ऑप्टिंग आउटचा निर्णय कशासाठी झाला, तर याच्यासाठीच झालाय की हे होऊ नये म्हणून ऑप्टिंग आउट निर्णय आलेला आहे. पण आता महत्वाचं एक नोटिफिकेशन आलेलं आहे. 13 मे 2026 नोटिफिकेशन नुसार आपल्याला माहिती झालं होतं की बहुसंवर्ग पदांसाठी प्रतीक्षा यादी राहणार नाही. हा मुद्दा मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केला आहे आणि बहुसंवर्गीय कसं ओळखायचं तो पण व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे. त्या संदर्भात डिटेल माहिती मी तुम्हाला दिली होती आणि त्यानुसार जे एमपीएससीचं गट ब आणि गट क ची एक्झाम आहे ती कशात मोडते, तर बहुसंवर्गामध्ये मोडते. मग आता पुढचं एक महत्वाचं नोटिफिकेशन बघा, जेव्हा तुम्ही परीक्षा योजना बघतात एमपीएससीची कंबाईनची गट ब ची किंवा गट क ची, त्यामधला हा पॉईंट आहे की जो निकाल लागतो फायनल मुख्य परीक्षेनंतर तो स्वतंत्र लागतो. म्हणजे PSIचा स्वतंत्र लागतो, STI स्वतंत्र लागतो किंवा एक्साइज PSIचा स्वतंत्र लागतो, क्लर्कचा स्वतंत्र लागतो किंवा टेक्निकल असिस्टंट असेल किंवा टॅक्स असिस्टंट असेल, सेपरेट निकाल लागतो. मात्र एक्झाम कशी असते, एकत्रित आहे. पूर्व गट क ची पूर्व एकत्रित होते, मुख्य सुद्धा 5 पदांची एकत्रित होते. सेम गट ब ला पण लागतो, निकाल मात्र स्वतंत्र लागतो. आता बघा हे नोटिफिकेशन आहे 20 मे 2026. मी तुम्हाला पहिले 13 मे 2026 नोटिफिकेशन दाखवलं आणि त्यात सांगितलं की बहुसंवर्गीय पदांसाठी प्रतीक्षा यादी लागणार नाही. मात्र हे नोटिफिकेशन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अजून यात बदल झालेला आहे. याचा अर्थ काय बघा, इथे हे सगळं वाचून दाखवत नाही तुम्हाला मी, यातला एकच मुद्दा आहे बघा. काय? संवर्गासाठी भरती प्रक्रियेतून बाहेर पडणे. बघा कोणत्या संवर्गासाठी, तर गट क साठी. बघा गट क साठी ऑप्टिंग आउट हा ऑप्शन त्यांनी बंद केलाय आणि गिव्ह अप ज्याला आपण संमती विकल्प हा पण बंद केलाय. त्याचबरोबर तसेच आता हा मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा आहे, याला मी इथे स्टार करतो. काय? लिपिक टंकलेखक संवर्गाकरिता प्रतीक्षा यादी ठेवण्याबाबत आयोगाने निर्णय घेतला आहे. म्हणजे उरलेल्या पदांपैकी किती पद आहेत, सगळे गट क मध्ये 6 पद आहेत. एक आहे इंडस्ट्रियल ऑफिसर, एक आहे टेक्निकल असिस्टंट, एक आहे टॅक्स असिस्टंट, एक आहे क्लर्क, एक आहे एक्साइज PSI आणि एक आहे AMVI. ह्या सगळ्यांपैकी फक्त क्लर्क नावाचं जे पद आहे ह्या पदाला त्यांनी सांगितलंय की एमपीएससीने निर्णय घेतलेला आहे की यांची प्रतीक्षा यादी ठेवायची आहे. म्हणजे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच मार्गदर्शकाने असं सांगितलंय की प्रतीक्षा यादी राहणार नाही, पण हे नोटिफिकेशन बऱ्याच जणांनी पाहिलंच नाही. सो होतं काय, विद्यार्थ्यांना माहितीच पडत नाही आणि चुकीचा मेसेज पुढे कॅरी फॉरवर्ड होतो. तो नीट बघा, मी प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला विथ ऑथराइज डेटा दाखवत असतो, विथ प्रूफ दाखवत असतो. सो हा एक मुद्दा तुम्ही नीट लक्षात घ्या. 20 मेचं नोटिफिकेशन आहे. सो क्लर्क ह्या पदासाठी, कारण क्लर्क मध्ये भरपूर सारे डिपार्टमेंट आहे, प्रत्येक डिपार्टमेंटचं क्लर्क पद आहे.
सो या पदासाठी त्यांनी प्रतीक्षा यादी ठेवलेली आहे. आता हे तुम्हाला विथ प्रूफ दाखवलं, हे एक नोटिफिकेशन आहे. अजून एक नोटिफिकेशन माझ्याकडे आहे जे की 20 मेलाच आलेलं आहे. ते आहे परीक्षा योजना. बघा, एमपीएससीची गट क जी परीक्षा योजनेचं त्यांनी प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. यामध्ये सुद्धा त्यांनी हा पॉईंट इथे हायलाईट केलं. बघा 7.4.5 and 6 इथे काय सांगितलं त्यांनी, लिपिक टंकलेखक संवर्गाकरिता प्रत्यक्ष यादी ठेवण्यात येईल. येते लक्षात. म्हणजेच उरलेल्या पदांसाठी तुम्हाला इथे प्रत्यक्ष यादी बघायला मिळणार नाही. मग आता प्रश्न समोर येतो की सर मग सिलेक्शन कसं होणार. मी उदाहरण घेतो, एक कॅन्डिडेट तुमच्या समोर आहे आणि त्यांनी फॉर्म भरताना म्हणजे मेन्सचा फॉर्म भरताना प्राधान्यक्रम देऊन टाकले. मी क्लर्क याला ठेवत नाही कारण क्लर्कला प्रत्यक्ष यादी आहे. मग उरलेल्या पदांसाठीची निवड कशी असणार आहे. सपोज मी प्राधान्यक्रम असे दिले, एक्साइज PSI, टॅक्स असिस्टंट, इंडस्ट्रियल ऑफिसर आणि टेक्निकल असिस्टंट. मग ह्या उमेदवाराची बघा निवड होताना आता पहिलं तर एमपीएससी कसा निकाल लावते हे लक्षात घ्या. एमपीएससी निकाल जेव्हा लावते तर निकाल लावताना ह्या चारही जणांचे निकाल वेगवेगळे लावते. बऱ्याच वेळेस असं होतं की टेक्निकल असिस्टंटचा निकाल पहिले लागतो. मग पहिले लागल्यामुळे त्या उमेदवाराची इथे काय झाली, निवड झालेली आहे. निवड झाल्यानंतर डीबी पण होते, डीबी नंतर नियुक्ती पण होते. मग अडचण ही येते की अजून तर एक्साइज PSचा निकाल लागलाच नाहीये. मग नंतर याची नियुक्ती झाल्यानंतर जर सेकंड टाइम जो निकाल लागला तो एक्साइज PSIचा लागला आणि यामध्ये सुद्धा कट ऑफचा विचार करता ह्या उमेदवाराची निवड झालेली आहे. मग निवड झाली असेल तर एमपीएससीचं मागे एक नोटिफिकेशन GR आहे बघा. या GR मध्ये असं सांगितलेलं आहे, जर उमेदवाराची याच्या अगोदर निवड झाली असेल त्याच एक्झामच्या माध्यमातून तर त्या उमेदवाराला पुढच्या येणाऱ्या पदासाठी विचार केला जाणार नाही. मग असं जर गृहीत धरलं तर हा अन्याय विद्यार्थ्यांवर. कारण पहिले तर त्यांनी प्रेफरन्स याला दिला होता, याचा निकाल तुम्ही लावलाच नाही. डायरेक्ट याचा जर लावला तर मग अडचणीत येईल, विद्यार्थ्यावर अन्याय होऊ शकतो. हा जरा पहिला मुद्दा. मग याला सोल्युशन म्हणून मला असं वाटतं, माझं पर्सनल ओपिनियन तुम्हाला सांगतो, सोल्युशन असं असू शकतं की एमपीएससी इथून पुढे सर्वांचा निकाल एकाच दिवशी लावेल. मग ज्याने काय होणार आहे की एका विद्यार्थ्याचं नाव सगळीकडे तुम्हाला बघायला मिळणारच नाहीये. त्याचा प्रेफरन्स एक्साइज PSI होता, कट ऑफ लागला, त्याचे मार्क चांगले असेल तर त्याला सिलेक्शन मिळून जाईल. सपोज त्याचं सिलेक्शन इथे झालं नाही, दुसरा प्रेफरन्स इथे होता, इथे झालं, इथे झाल्यानंतर पुढे विचार होणारच नाही. त्यांनी प्राधान्यक्रम दिले होते त्यानुसारचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे एमपीएससीला एकाच वेळेस हा निकाल लावा लागेल. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, याच्या संदर्भात एकतर एमपीएससी काहीतरी स्पष्टीकरण किंवा प्रसिद्धी पत्रक नक्कीच देईल. ते आपण वेट करूया त्या प्रसिद्धी पत्रकाचं. या संदर्भात एमपीएससीशी आमचं बोलणं पण चालू आहे. काही अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. यावरती लवकरच म्हणजे काही दिवसामध्ये प्रसिद्धी पत्रक येईल की यांची निवड पद्धत कशी असू शकते. एक तर हा एक ऑप्शन आहे, किंवा वेगळा विचार करत असाल तर दुसरा ऑप्शन नक्कीच एमपीएससी आपल्याला देईल. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच जण काहीतरी वेगळा कृत्या उपाय सांगत बसतात. एमपीएससी स्पष्ट तुम्हाला सांगेल. सो वेट अँड वॉच करा. या संदर्भात बरेचसे कॉल आणि मेसेज आमच्या टीमला पण आले होते. सो टीमनी सजेशन दिलं की सर यावरती मुलांना क्लॅरिफिकेशन द्या. सो वेट अँड वॉच. अजून क्लिअरन्स येऊन जाईल आपल्याला की हे कसं होणार आहे. जर यांना प्रत्यक्ष यादी लावायचीच नाही, आता प्रत्यक्ष यादी लावत गेलो तर परत तोच एरिया माझ्या मागल्या ऑप्टिंग आउट, परत मग तो सावळा गोंधळ गैरप्रकार होणारच आहे. सो तो करायचाच नाहीये. त्यासाठी फक्त क्लिअरन्स येण्यासाठी एमपीएससी प्रसिद्धी पत्रक नक्कीच देईल. आपण वेट अँड वॉच करूया. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल, तुम्हाला समजला असेल, मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करून शेअर पण करा आणि असेच अपडेट बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. अदरवाईज कंबाईन ग्रुप B आणि C च्या बॅचेस जॉईन करण्यासाठी ऍप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच विकत घेऊ शकता. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.